फायनली शेवटी क्लिअर झालं मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयामध्ये टायपिंगसाठी किती विद्यार्थी पात्र होणार आहेत, तसेच नागपूर बेंचसाठी किती पात्र होणार आहेत आणि औरंगाबाद बेंचसाठी किती पात्र विद्यार्थी होणार आहेत, ते सर्व आकडे या ठिकाणी आपण काढलेले आहेत आणि तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी अंदाज येईल की परीक्षा किती टफ होणार आहे आणि जे विद्यार्थी या ठिकाणी पात्र होणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा जी पुढची प्रोसेस असणार आहे ती म्हणजे टायपिंग, ती सुधरो किंवा मरो अशा प्रकारची स्थिती त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा असणार आहे, केवळ फक्त एक पोस्ट मिळवण्यासाठी। तर आपण या ठिकाणी पाहूया नेमके मुंबई उच्च न्यायालयामध्ये 830 जागा आहेत तुम्हाला तर माहिती आहे, परंतु या 830 जागांसाठी नेमकं किती विद्यार्थी क्वालिफाईड होऊ शकतात येणाऱ्या टायपिंग परीक्षेसाठी। ठीक आहे, तर या ठिकाणी आपण जर पाहिलं मित्रांनो, या अगोदर जी जाहिरात आलेली होती 2024 मध्ये, तर त्या ठिकाणी जर आपण पाहिलं मित्रांनो तर टोटल जागा 129 होतं आणि यावेळी सुद्धा सेम प्रोसेस झालेली आहे, जसं की आताच्या वेळेस सुद्धा त्यांनी शॉर्टलिस्ट लावलेली नाही आणि डायरेक्टली काय केलेलं आहे, सर्वांना संधी दिलेली आहे। सेम पॅटर्न याच्या अगोदरच्या एक्झाम मध्ये झालेला होता, त्यामध्ये सुद्धा त्यांनी सुरुवातीला ऍड मध्ये तर दिलं शॉर्टलिस्ट बद्दल, परंतु शॉर्टलिस्ट लावली नाही आणि सरसगट सर्वांनाच त्या ठिकाणी काय केलेलं होतं, एक्झामसाठी संधी दिलेली होती। मात्र त्या ठिकाणी केवळ 27,000 विद्यार्थ्यांनी या ठिकाणी एक्झाम दिली होती आणि मित्रांनो जागा होत्या 129। तर तुम्हाला माहिती आहे का टोटल किती विद्यार्थी या ठिकाणी पात्र झाले होते टायपिंगसाठी, तर मित्रांनो 1158 विद्यार्थी या ठिकाणी टोटली टायपिंग एक्झाम साठी पात्र झालेले होते। जागा होत्या किती, 129। तर आता त्यांचा रेशिओ जो होता मागील तर 8.97 काहीतरी या ठिकाणी रेशिओ होता, जवळपास 9चा या ठिकाणी रेशिओ होता। तर आता आपण या ठिकाणी पाहूया, यावेळेस जागा सुद्धा अतिशय जास्त आहेत आणि मित्रांनो दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजेच यावेळेस अर्जांची संख्या सुद्धा अतिशय जास्त आहे। तर मग अशा वेळेस रेशिओ त्यांचा काय असेल ते माहित असणं अत्यंत आवश्यक आहे। तर ही माहिती पाहण्या अगोदर काही अतिशय महत्वाची IMP इन्फॉर्मेशन आपण तुम्हाला या ठिकाणी देणार आहोत। मित्रांनो या ठिकाणी विशेष टायपिंगची परीक्षा आहे तुमची, अत्यंत IMP टायपिंगची एक्झाम असणार आहे। जे काही विद्यार्थी पात्र होतील त्यांच्यासाठी करो किंवा मरोची स्थिती या ठिकाणी असणार आहे, कारण मेहनत त्यांना करावीच लागणार आहे आणि मित्रांनो टायपिंग हा सरावाचा भाग असल्यामुळे एका दिवसात, 2 दिवसात, 15 दिवसात, एका महिन्यामध्ये कव्हर होणं अत्यंत या ठिकाणी काय आहे, अवघड आहे। ठीक आहे, अवघड तर काय नाही परंतु अत्यंत अवघड आहे। जर तुम्ही प्रॅक्टिस केली, डे नाईट जर केलं लगातार 3 महिने, तरी तुम्ही या ठिकाणी 50ची स्पीड आणू शकता। जर ऑलरेडी अगोदर तुम्ही सराव केलेला असेल, तर न्यू असेल तर मात्र असं शक्य नाही। ठीक आहे, तर या ठिकाणी काय अपडेट्स आहे, तर मित्रांनो 24 तारखेला आपण स्पेशली वेबिनार ठेवलेला आहे लाईव्ह, आणि हा खास वेबिनार कशासाठी आहे पहा, जेवढ्या काही तुमच्याकडे असलेल्या मिसअंडरस्टँडिंग असेल त्या सर्व मिसअंडरस्टँडिंग या वेबिनार मध्ये आपण सॉल्व्ह करणार आहोत। टायपिंग परीक्षेमध्ये 20 पैकी 20 मार्क्स कशा पद्धतीने घ्यायचे, कशा पद्धतीने आपल्याला शेड्यूल ठेवायचा आहे टायपिंगचा, त्याचं नियोजन काय असलं पाहिजे आणि त्या ठिकाणचं वातावरण कशा पद्धतीने कंट्रोल केलं पाहिजे, आणि काही कीज असतात यश मिळवण्याच्या, त्या कीज देखील आपण या वेबिनार मध्ये पाहणार आहोत। याची लिंक मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे आणि या वेबिनारचा 100% येणाऱ्या भरतीमध्ये तुम्हाला फायदा होणार आहे, कारण आतापर्यंत जेवढे आपण वेबिनार घेतलेले आहेत रेकॉर्ड आहे की असं नाही, सर्वच विद्यार्थ्यांना या ठिकाणी त्याचा फायदा झालेला आहे आणि विद्यार्थी जॉईन सुद्धा झालेले आहेत। तर जास्तीत जास्त संख्येनं लवकरात लवकर जॉईन व्हा, फक्त 50 या ठिकाणी सीट अवेलेबल आहेत। ठीक आहे, अर्ध्याहून जास्त कॅन्डिडेट्सनं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिले, त्या ठिकाणी जा आणि डायरेक्टली या ठिकाणी वेबिनारला जॉईन व्हा आणि रॅन्डमली तयारी न करता एक्झाम फॉर्मॅट्स मध्ये ओरिएंटेड पॅसेज घेऊन त्या ठिकाणी तयारी करा। त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे, स्पेशल बॉम्बे हायकोर्ट पॅसेजचे, तर तुम्ही त्या ठिकाणी डाउनलोड करू शकता। तर आता मात्र या ठिकाणी आपण पाहूया की बॉम्बे हायकोर्टचं अंदाजित या ठिकाणी किती विद्यार्थी या ठिकाणी पास होऊ शकतात। तर मित्रांनो या ठिकाणी आपण प्रत्येक बँचला 10चा या ठिकाणी रेशिओ घेतलेला आहे। ठीक आहे, त्यांनी 9चा मागील रेशिओ घेतलेला होता, परंतु यावेळेस आपण 10चा जर रेशिओ घेतला तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये 8,300 विद्यार्थी पात्र होतील, नागपूर म्हणजे 1,660 पात्र होतील आणि औरंगाबाद खंडपीठामध्ये 3,360 विद्यार्थी टायपिंगसाठी या ठिकाणी पात्र होतील। आणि मित्रांनो या ठिकाणी यांनी रेशिओ चेंज करून समजा एकास 20 या प्रमाणामध्ये घेतलं तर या ठिकाणी याचे डबल तुम्ही या ठिकाणी करू शकता, 16,600। ठीक आहे, प्रत्येकाचं डबल या ठिकाणी होणार आहे, परंतु मला वाटत नाही तसं होईल। रेशिओ तुमचा एकास 10च या ठिकाणी टायपिंगचा राहू शकतो, 99% हाच रेशिओ धरून तुम्ही या ठिकाणी चला आणि एवढे विद्यार्थी पहा या ठिकाणी टायपिंगला पात्र होतील असं अंदाज या ठिकाणी धरून चला। आणि या विद्यार्थ्यामध्ये तुम्हाला एक जागा मिळवण्यासाठी किती धडपड करावी लागणार आहे, तर पहा अशा पद्धतीने हा पूर्ण शेड्यूल असेल। तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आपलं टेलिग्राम चॅनल आहे मित्रांनो इंडियन डेप जॉब अलर्ट गुरु, त्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा, कारण अतिशय IMP इन्फॉर्मेशन आपण त्या ठिकाणी अपलोड करत असतो।